6वी विज्ञान विषयातील 12वा घटक सिंपल मशीन्स या पाठाचा अभ्यास आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आता सिंपल मशीन्स म्हणजे काय, तर याचा अर्थ होतो सिंपल म्हणजे साधे आणि मशीन्स म्हणजे यंत्र. सिंपल मशीन्स म्हणजे साधी यंत्र. ऑब्झर्व अँड डिस्कस, निरीक्षण करा व चर्चा करा. इन द फॉलोइंग पिक्चर्स सर्टन डिव्हाइस आर यूज्ड टू अकम्प्लिश सर्टन टास्क मोर इझिली. नेम द डिव्हाइस अँड डिस्कस हाऊ दे हेल्प. या ठिकाणी काही चित्र दिलेली आहेत आणि त्या चित्रामध्ये काही विशिष्ट काम करण्यासाठी एक विशिष्ट प्रकारची साधनं वापरण्यात आलेली आहे आणि त्या साधनाचा उपयोग करून ते कार्य सुकर करण्यात आलेलं आहे. सच डिव्हाइसेस विच आर यूज्ड टू गेट मोर वर्क डन इन लेस टाइम अँड लेस एफर्ट आर कॉल्ड मशीन्स. यंत्र, मशीन्स म्हणजे काय, यंत्र कशाला म्हणायचं? सच डिव्हाइस, अशी उपकरणं, विच आर यूज्ड टू गेट मोर वर्क डन इन लेस टाइम, जास्तीत जास्त काम हे कमी वेळामध्ये व्हावं यासाठी जी साधनं वापरली जातात त्याला काय म्हटलं जातं? मशीन्स. त्याला यंत्र असं म्हटलं जातं. द नेल कटर, बॉटल ओपनर, द व्हील used to push the load shown in the picture are all machines. या चित्रामध्ये जे नेल कटर आहे, जे ओपनर आहे, हे सर्व जी आहेत ती काय आहेत? हे सर्व मशीन्स आहेत. ही सगळी यंत्रे आहेत. दे हॅव ओनली 1 or 2 पार्ट्स अँड अ सिंपल अँड इझी स्ट्रक्चर. त्यांना 1 किंवा 2 पार्ट आहेत त्यांना, आणि त्यांची रचना जी आहे ती रचना त्यांची कशी आहे? अतिशय साधी रचना आहे. त्यांचं स्ट्रक्चर आहे, ज्यांचा आकार आहे ते अतिशय साधी रचना आहे. सच मशीन्स आर कॉल्ड सिंपल मशीन्स. अशाच यंत्रांना काय म्हटलं जातं? साधी यंत्र असं म्हटलं जातं. म्हणजेच सिंपल मशीन्स can be handled easily and there are less chances to these machines breaking down or getting damaged. या मशीन्स ही जी यंत्र आहेत ही साधी यंत्र हाताळण्यासाठी सोपी असतात आणि त्यांच्यामध्ये बिघाड होण्यासाठी किंवा खराब होण्याची शक्यता सुद्धा कमी प्रमाणात असते. वी यूज मेनी सच मशीन्स इन आवर डे टू डे लाईफ. आपल्या दैनंदिन आपण जीवन जगत असताना अशा प्रकारच्या छोट्या छोट्या अनेक ज्या मशीन्स आहेत, सिंपल मशीन्स, त्या आपण छोटे छोटे कामं करण्यासाठी दररोजच्या जीवनामध्ये, दररोजच्या व्यवहारामध्ये या छोट्या छोट्या मशीन्स आपण वापरत असतो. या ठिकाणी काही सिंपल मशीनची चित्र आपल्याला दाखवण्यात आलेली आहेत. नेक्स्ट, कॅन यू टेल, सांगा पाहू. ऑब्झर्व द मशीन शोन इन द फॉलोइंग पिक्चर्स. फॉर व्हॉट पर्पज आर दे यूज्ड? कॅन यू नेम सम अदर मशीन्स ऑफ दिस काइंड? आता या ठिकाणी खालील काही चित्र दिलेली आहेत. या चित्रामध्ये आपल्याला काय दिसते बघा. या चित्राचं निरीक्षण करा आणि ते निरीक्षण केल्यानंतर ही जी यंत्रे आहेत ही यंत्रे कोणत्या कामासाठी वापरली जातात? कॅन यू नेम सम अदर मशीन्स ऑफ दिस काइंड? अशा प्रकारच्या आणखी काही यंत्रे तुम्हाला माहिती आहेत का? These machines have many parts which carry out many processes for completing a task.
या यंत्रामध्ये काय असतात, अनेक पार्ट्स असतात. आपण सिंपल मशीन्समध्ये जसं बघितलं की एक किंवा दोन पार्ट्स असतात, परंतु हे जी यंत्र आहे त्याच्यामध्ये एक किंवा अनेक पार्ट्स असतात. फॉर दिस पर्पज द पार्ट्स आर जॉईंट टू वन अनदर, देअरफॉर these machines are called complex machine. यालाच कॉम्प्लेक्स मशीन म्हणजेच गुंतागुंतीची यंत्र असं म्हणतात. गुंतागुंतीची यंत्र, यांचे जे पार्ट्स आहेत ते अनेक पार्ट्स असतात त्या मशीन्समध्ये, याला कॉम्प्लेक्स मशीन असं म्हणतात. सम ऑफ द पार्ट्स ऑफ सच कॉम्प्लेक्स मशीन्स आर ॲक्च्युअली सिम्पल मशीन्स. द स्ट्रक्चर ऑफ कॉम्प्लेक्स मशीन इज कॉम्प्लिकेटेड. या गुंतागुंतीच्या यंत्राची रचना जी आहे ती सुद्धा कशी असते, किचकट असते, क्लिष्ट प्रकारची असते. In our day-to-day life, we use simple or complex machines depending upon the task to be carried out and the time and efforts required to do it. आपण आपल्या गरजेनुसार, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये कामाच्या वेळेनुसार आपण साधी यंत्र, तशीच गुंतागुंतीची यंत्र, सिंपल मशीन, त्याचबरोबर कॉम्प्लेक्स मशीनचा वापर हा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये. लेट्स लर्न अबाउट सम सिंपल मशीन्स. आता काही साध्या यंत्राची माहिती आपण घेऊया. ॲन इन्क्लाइन्ड प्लेन. सिंपल मशीनमध्ये ॲन इन्क्लाइन्ड प्लेन म्हणजे उतरण. अ हेवी ड्रम इज टू बी लोडेड ऑन टू अ ट्रक. Ravi chose the plank A while Hamid chose the plank B. Rahi did not use a plank at all. या ठिकाणी एक वजनदार जो पिंप आहे तो काय करायचा, आपल्याला ट्रकमध्ये चढवायचा आहे. रवी नावाच्या मुलाने काय केलेलं आहे, या चित्रामध्ये जे पद्धत वापरलेली आहे ती फळी निवडलेली आहे. हमीदने जे बी पिक्चरमध्ये दाखवलेली आहे त्या पद्धतीची फळी निवडलेली आहे. तर राही नावाच्या मुलीने काय केलेलं आहे, प्लॅंक वापरलेला नाही, म्हणजे ती जी फळी आहे ती वापरलीच नाही. या ठिकाणी या चित्रावरून आपल्याला काही खालील प्रश्नांची उत्तरे शोधायची आहेत. हू वुड फाइंड द ड्रम हेवेस्ट टू लोड. आता कोणाला त्या ट्रकमध्ये पिंप चढवणं सर्वात जड वाटलं असेल, तर या ठिकाणी उत्तर आहे राहीला. हू वुड फाइंड इट लाइटेस्ट. आणि कोणाला सर्वात हलकं वाटलं असेल, तर या पिक्चर ए मध्ये दर्शवल्याप्रमाणे रवीला या ठिकाणी ते सर्वात लाइटेस्ट वाटलं असेल, हलकं वाटलं असेल. विच वन ऑफ द प्लॅंक्स ए अँड बी इज लॉंगर. ए व बी या फळ्यापैकी कोणती लांबी, कोणाची लांबी अधिक आहे. अँड विच वन हॅज अ स्टीपर स्लोप. कोणाचा चढाव अधिक आहे. या ठिकाणी एची जी उतरण आहे ती काय आहे, त्याचा जो लांबी आहे ती काय आहे, अधिक आहे फळीची लांबी. आणि बीचा जो उतार आहे तो काय आहे, कमी आहे. व्हॉट कॅन वी इन्क्लूड फ्रॉम दिस, कन्क्लूड फ्रॉम दिस. यावरून आपल्याला काय समजतं. इफ a slanting plank is used to lift a weight, we have to bear less of the weight and lifting it becomes easier. जर वजन उचलण्यासाठी आपण तिरपी टेकवलेली फळी वापरली तर आपल्याला काय होतं, वजन हे कमी मानाने पेलावं लागतं आणि वजन हे त्या मानाने काय होतं, चढवणं हलकं वाट जातं. अशा फळीला काय म्हटलं जातं, such a plank is called an inclined plane. अशाच फळीला आपण काय म्हटलं जातं, inclined plane म्हणजेच उतरण असं म्हटलं जातं. The more gradual the slope, the lesser is the weight we bear. उतरणीचा चढाव जितका कमी तितकं वजन कमी जाणवतं. Such an inclined plane is longer. The steeper the slope, the shorter the inclined plane. जर उतरणीची लांबी जास्त असेल तर वजन कमी जाणवतं आणि उतरणीचा जर चढाव जास्त असेल तर
तितकीच काय असते, त्या उतरणीची जी लांबी आहे ती लांबी कमी असते. द शॉर्टर द इन्क्लाइंड प्लेन बट वी हॅव टू बिअर अ ग्रेटर वेट. परंतु आपल्याला अधिक वजन पेलावं लागतं. जर इन्क्लाइंड प्लेनची जर उंची कमी असेल तर आपल्याला वजन काय होईल, जास्त जड वाटेल किंवा जड पद्धतीने पेलावं. इन्क्लाइंड प्लेनची जर लांबी, उतरणची जर लांबी जास्त असेल तर आपल्याला वजन चढवण्यासाठी काय होईल, हलकं होईल. नेक्स्ट लेट्स ट्राय दिस. करून पहा. कट आउट अ ट्रायंगुलर पीस ऑफ पेपर ABC. आपल्याला काय करायचं, एक त्रिकोणी कागद कापायचा आहे, त्याला ABC अशी नावं द्यायची आहेत. ड्रॉ रेड लाईन अलॉंग द एज AC. A आणि C याच्या कडेवरून आपल्याला काय करायचं आहे, एक लाल रेष मारायची आहे. रोल दिस पेपर अराउंड अ पेन्सिल ॲज शोन इन द पिक्चर. व्हॉट डू यू सी. आणि या चित्रात दाखवल्याप्रमाणे तो जो पेपर आहे तो पेन्सिलला काय करायचं आहे, आपल्याला रोल करायचा आहे, गुंडाळायचा. काय दिसून येईल आपल्याला, द इन्क्लाइंड साइड AC ऑफ द ट्रायंग्युलर डिसेंड्स ग्रॅज्युअली फ्रॉम A to C. A to C ही त्रिकोणाची उतरणीसारखी बाजू हळूहळू आपल्याला अ पासून क पर्यंत उतरत गेलेली आपल्याला दिसून येते या पद्धतीने. म्हणजेच द थ्रेड्स ऑन ए स्क्रू आर मेड इन द सेम वे. आपण जे स्क्रू असतात या स्क्रूवर अशाच पद्धतीचे थ्रेड्स असतात, अशाच पद्धतीची रचना केलेली असते. दॅट इज वाय वेन अ स्क्रू इज फिटेड इन वूड इट गोज इन ॲज इफ इट इज गोईंग डाऊन ॲन इन्क्लाइंड प्लेन. आणि म्हणून जेव्हा आपण स्क्रू हा लाकडात बसवताना तो त्या उतरणीप्रमाणेच खाली खाली जात असतो. देअरफॉर लेस फोर्स इज रिक्वायर्ड टू फिट अ स्क्रू दॅन टू हॅमर अ नेल. त्यामुळे जर आपण बघितलं तर लाकडामध्ये स्क्रू फिट करण्यासाठी कमी एनर्जी लागते, जे की आपण जे हातोडीने जो ठोकून बसवण्यासाठी आपल्याला जास्त जोर लावावा लागतो. In other words, a screw is like a rolled up inclined plane made of an iron strips. म्हणजे स्क्रू ही एक लोखंडी पट्टीची उतरणच आहे. A winding road or ghat that goes up a mountain is also like an inclined plane wrapped around the mountain. It helps big vehicles to climb अप अँड डाऊन द माउंटन इझिली. बघा, या स्क्रूप्रमाणे डोंगरावरील जो घाटमाथ्याचा रस्ता असतो तो सुद्धा काय असतो, डोंगराभोवती गुंडाळलेला एक उतरण प्रकारचंच असतो. त्यामुळे मोठी वाहनेही डोंगरावर सहज पद्धतीने चढू किंवा उतार करू शकतात. ऑब्झर्व अँड डिस्कस. टू रोड्स नेमली a pathway and a road available to climb the mountain shown in the picture. Compare the time and strength and your convenience required to reach the mountain top. बघा, या चित्रामध्ये काय केलेलं आहे, चढण्यासाठी पाऊलवाट व रस्ता असे दोन मार्ग उपलब्ध असतील. या दोन्ही मार्गाने आपल्याला डोंगर माथ्यासाठी चढणारा लागणारा वेळ आहे आणि आपल्याला जी होणारी सोय आहे या दोन्हीची तुलना आपल्याला करायची आहे. नेक्स्ट, इन द पास्ट, भूतकाळात काय झाले बघा, किंवा अशा पद्धतीनं द ग्रेट सायंटिस्ट आर्किमिडीज इन्व्हेंटेड द मशीन शोन इन दिस पिक्चर. या चित्रामध्ये जी मशीन दिसत आहे ती कोण शोधलेली आहे, ग्रीक वैज्ञानिक आर्किमिडीज यांनी या यंत्राचा शोध लावलेला आहे. दॅट इज वाय इट इज कॉल्ड द आर्किमिडीज स्क्रू. म्हणून त्याला आर्किमिडीज स्क्रू असं म्हटलं जातं. इट वॉज यूज्ड टू लिफ्ट वॉटर फ्रॉम द होल्ड ऑफ ए शिप. या स्क्रूचा वापर मोठ्या जहाजाच्या आतून पाणी काढण्यासाठी केला जातो. आर्किमिडीज यूज अ राऊंड पाईप फिटेड विथ रॉड्स इनसाइड इट. त्यांनी काय केलेलं आहे, एक राऊंड पाईप या ठिकाणी इनसाइडमध्ये त्याच्यामध्ये काय केलेलं आहे, फिट केलेला आहे, आतून एक दांडा फिट केलेला आहे. द पाईप वॉज प्लेस्ड ॲट अँगल ऑफ 45 डिग्री
with one end inside the water and the rod resting on a flat surface. त्या जी नळी आहे त्या नळीमध्ये 45 कोनात पाण्यात ठेवून त्याचा दांडा हा सपाट पृष्ठभागावर येईल असं ठेवलेला आहे. When the rod was turned, water got lifted in this device. जेव्हा आपण तो दांडा फिरवतो तेव्हा पाणी काय होतं, त्या लिफ्ट त्या स्क्रूद्वारे काय होत असतं, वर चढत असतं. अशा प्रकारे हा आर्किमिडीजचा स्क्रू म्हणून प्रसिद्ध आहे. अ वेज म्हणजे पाचर. An axe is used for cutting wood. लाकूड फोडण्यासाठी कोराडीचा वापर होत असतो. A sharp tool is formed on joining two inclined plane. दोन inclined प्लेनचा वापर करून केल्यानंतर अशा प्रकारचे धारदार अवजार तयार होते कुठे. Such a tool is called a wedge. अशा अवजाराला काय म्हटलं जातं, वेज म्हणजे पाचर असं म्हटलं जातं. A wedge in used for breaking an object into two pipes or two separate objects stuck together. या पात्राचा उपयोग एखाद्या वस्तूचे दोन तुकडे करण्यासाठी किंवा चिकटलेल्या वस्तू वेगळ्या करण्यासाठी होतो. An axe, a knife or a chisel are some example of this machine. कुऱ्हाड, सुरी, पटाशी अशी या पात्राची साध्या यंत्राची उदाहरणं आहेत. A needle and a nail are also kinds of a wedge. सुई आणि खिळा ही देखील एक प्रकारच्या पात्राचीच उदाहरणं आहेत. यूज युअर ब्रेन पॉवर. डोकं चालवा. A needle is required for stitching cloth. We use a knife for cutting fruit. If the tip of a needle or the edge of a knife becomes blunt, when the needle does not penetrate the cloth and the knife does not cut into the fruit. Why is this so? आपण एखाद्या कापड शिवण्यासाठी सुईची गरज पडते. फळं कापण्यासाठी आपण सुरीचा वापर करतो. जर सुईचं टोक आणि सुरीची धार जर बोटट झाली तर ते फळ कापत नाही किंवा कपडा शिवला जात नाही. अ लेवर. लेवर म्हणजे तरफ. Farmer is using a strong crowbar to remove the big stone bogged down in the farm. Such a machine is called lever. बघा, शेतात रुतलेला दगड काढण्यासाठी जे शेतकरी आपल्याला चित्रामध्ये दिसत आहे तो काय करत आहे, एक मोठी पहार वापरत आहे. आणि असे ज्या यंत्र वापरले जातात त्या यंत्राला तरफ असं म्हटलं जातं, लेवर असं म्हटलं जातं. A lever has three parts, namely effort, load and fulcrum. तरफेचे तीन प्रकार पडतात, बल, भार आणि टेकू. The support at which the rod of a lever is rested is called the fulcrum of a lever. The lever rotates about the fulcrum. तरफेचा दांडा ज्या आधारावर टेकवलेला असतो त्याला तरफेचा टेकू असं म्हणतात. तरफ हा टेकूभोवती फिरत असतो. The weight lifted by a lever or the force against which the lever acts is called the load. The arm of the lever from the fulcrum to the load is called the load arm. तरफेने जी वस्तू उचलली जाते किंवा जे कार्य होतं त्याला भार असं म्हटलं जातं, लोड असं म्हटलं जातं. And the lever from the fulcrum to the load is called load arm. टेकूपासून भारापर्यंतच्या तरफेच्या भागाला भारभुजा असं म्हणतात. नेक्स्ट, the force applied on the other end of the rod to lift the load is called the effort. वस्तू उचलण्यासाठी दांड्याच्या दुसऱ्या भागावर बल लावावं लागतं आणि त्याला काय म्हटलं जातं, एफर्ट. The part of the lever from the fulcrum to the effort is called the effort arm. टेकूपासून बलापर्यंतच्या तरफेच्या भागाला
बलभुजा असं म्हटलं. लेट्स ट्राय दिस. करून पहा. प्लेस अ पेन्सिल ऑन अ टेबल. Place a ruler on it at right angles with it. Put a paperweight on one end of the ruler. Press the other end with your finger to lift the weight. Which are the load arm, the effort arm and the fulcrum of this lever? या ठिकाणी काय करायचं, आपल्याला टेबलावर एक पेन्सिल ठेवायची आणि त्यामध्ये पट्टीच्या एका टोकावर आपल्याला पेपरवेट ठेवायचा आहे. दुसऱ्या टोकावर बोटाने दाब देऊन हा पेपरवेट आपल्याला उचलायचा आहे. यामध्ये एफर्ट कुठे लावलेला आहे, फुलक्रम म्हणजे टेकू कुठे आहे आणि लोड काय कुठे ठिकाणी आहे ते बघा यामध्ये चित्रात आपल्याला दिसून येईल. नाउ गो ऑन इन्क्रीजिंग द डिस्टन्स बिटवीन द पेपरवेट अँड द पेन्सिल बाय 4 सेंटीमीटर्स एव्हरी टाइम अँड सी वेदर द पेपरवेट कॅन बी लिफ्टेड वेन प्लेस्ड ॲट ईच ऑफ दोज डिस्टन्स. आता आपल्याला काय करायचं आहे, पेपरवेटपासून पेन्सिलचं अंतर प्रत्येक वेळी हे 4 सेंटीमीटरने वाढवत जायचं आहे आणि प्रत्येक अंतरावरून पेपरवेट उचलला जातो का ते आपल्याला पाहायचं. व्हॉट डू यू फाइंड, काय दिसून येईल आपल्याला, काय आढळलं. ॲज द एफर्ट आर्म बिकम्स लॉंगर अँड लॉंगर कम्पेअर टू द लोड आर्म, लेस अँड लेस फोर्स इज रिक्वायर्ड टू लिफ्ट द पेपरवेट. सच ए लेवर इज कॉल्ड अ लेवर ऑफ द फर्स्ट ऑर्डर. बघा, ज्या भारभुजेच्या तुलनेमध्ये बलभुजा जसजशी लांब होत जाते तसं तसं पेपरवेट उचलण्यासाठी कमी बल लावावं लागतं. हा तर्फेचा काय आहे, पहिला प्रकार. नेक्स्ट पिक्चर. द पिक्चर शोज हाऊ वी यूज अन ओपनर टू रिमूव्ह द कॅप ऑफ ए सॉस बॉटल. ट्राय टू डू द सेम युअर सेल्फ. या ठिकाणी सॉसच्या बाटलीचं झाकण काढताना आपण ओपनर कसं वापरतो ते चित्रात बघून आपल्याला कृती करायची. टू रिमूव्ह द टाईट फिटिंग कॅप, द ओपनर इज रेस्टेड ऑन द कॅप अँड वी अप्लाय फोर्स ऑन द अपोजिट एंड ऑफ द ओपनर टू पुल इट अपवर्ड्स. आपल्याला ओपनर झाकणावर ठेवून घट्ट बसलेलं झाकण काढण्यासाठी काय करावं लागतं, ओपनरच्या विरुद्ध टोकावर आपल्याला बल लावून ते वर ओढावं लागतं. The cap also gets pulled up as the opener rotates about the fulcrum. Where are the fulcrum, load and the effort in this case? या ठिकाणी ओपनर जेव्हा टेकूभोवती फिरतो यावेळी भार, बल व टेकू हे कुठे कुठे असतात बघा. या ठिकाणी आपल्याला चित्रामध्ये दाखवलेलं आहे. लोड हा या ठिकाणी मध्यभागी आहे, मिडलला. फुलक्रम, टेकू आणि एफर्ट आपल्या हाताने आपण बल लावलेला आहे. अशा प्रकारे हा जो प्रकार आहे तो दुसरा प्रकार लेव्हरचा. नेक्स्ट, हाऊ डू यू लिफ्ट अन ऑब्जेक्ट युजिंग टॉंग्स. आपण चिमट्यामध्ये एखादी वस्तू कशी उचलतो. द वेट ऑर द लोड इज ॲट वन एंड ऑफ द आर्म्स ऑफ द टॉंग. वी अप्लाय एफर्ट इन द मिडल ऑफ द आर्म. इट मीन्स द एफर्ट इज अप्लाइड इन द मिडल ऑफ द लेव्हर वाईल द फुलक्रम अँड द लोड आर ॲट द अपोजिट एंड्स. तिसऱ्या प्रकारामध्ये काय बघा, एका बाजूला भार असतो आणि दोन भुजाच्या मधल्या भागावर आपण बल लावतो, म्हणजे बल हे तर्फेच्या मध्य भागावर लावलं जातं आणि टेकू व भार हे तर्फेच्या दोन टोकावर असतात. या ठिकाणी हा आहे लेव्हरचा तिसरा प्रकार. मध्यभागी बल लावलं जाते, एका साईडला टेकू फुलक्रम आणि एका साईडला लोड भार आहे. अशा पद्धतीनं देर आर 3 टाइप्स ऑफ लेव्हर्स डिपेंडिंग अपॉन द पोझिशन ऑफ द एफर्ट, द फुलक्रम अँड द लोड. बल, टेकू आणि भार यांच्या स्थानानुसार तर्फेचे 3 प्रकार पडतात. फर्स्ट वन, लेव्हर ऑफ द फर्स्ट ऑर्डर. द फुलक्रम इज इन द सेंटर. तर्फेच्या पहिल्या प्रकारामध्ये टेकू हा मध्यभागी असतो. द लोड इज ॲट वन एंड, एका साईडला लोड, वाईल द एफर्ट इज ॲट द अदर एंड, दुसऱ्या बाजूला बल लावले जातं. हा लेव्हरचा पहिला प्रकार. लेव्हर ऑफ द सेकंड ऑर्डर. द लोड इज इन द सेंटर, मध्यभागी आहे भार. द फुलक्रम ऑन द वन साईड, एका बाजूला टेकू आहे.
अँड द एफर्ट ऑन द अदर हँड, दुसऱ्या बाजूला बल आहे. लेवर ऑफ द थर्ड ऑर्डर, द एफर्ट इज इन द सेंटर, या ठिकाणी मध्यभागी एफर्ट आहे. द फुलक्रम ऑन वन साइड, एका साईडला टेको आहे. अँड द लोड ऑन द अदर हँड, एका बाजूला बल भार आहे. अशा पद्धतीने लेव्हरचे 3 प्रकार आपल्याला दिसून येतात.